सकाळी 8 वाजता 8:15 वाजता आम्ही डोंबिवलीहून निघालो. हळूहळू थांबत एक हॉटेल परिवारमध्ये नाश्ता केला आसनगावला. तिथून पुढे निघालो. घाटात एक छोटासा हॉल्ट घेतला, फोटो वगैरे काढले. त्याच्यानंतर थेट पंचवटी हॉटेलमध्ये येऊन थांबलो. पुढे आम्ही सुला वाईनला जाणार, तिथे टाईमपास करणार. सुला वाईनची टेस्ट घेणार, वायनरी बघणार आतमधून आणि नंतर परत हॉटेल. सो उद्याचा प्लॅन असा आहे की उद्या सकाळी आम्ही हॉटेलमध्ये जिम करणार. 10 वाजता चेकआउट करणार. चेकआउट करून पहिलं आर्टिलरी म्युझियम बघायला जाणार. आर्टिलरी म्युझियम बघून झालं जाणार गारगोटी म्युझियम शेळकी जाणार नीता मावशीकडे. तिथून इथे चहा घेणार, मस्तपैकी गप्पा मारणार आणि साधारण 5च्या सुमारास आम्ही सुला वाईनला पोचलेलो आहे आणि जर का चान्स मिळाला तर वेगवेगळ्या जे काय आम्ही ॲक्टिव्हिटीज करू त्याचा व्हिडिओ इथे नक्की पोस्ट करू.